आई बाबा होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं महत्त्वपूर्ण काम माझ्या मुलाच्या हातून होतंय याचा मला अत्यानंद होत आहे। आई टेस्ट ट्यूब बेबी केंद्राच्या माध्यमातून अनेकांना मातृत्व देणाऱ्या हक्काच्या केंद्राचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं। आता या केंद्रात येणाऱ्या प्रत्येकाचं आई बाबा होण्याचं स्वप्न साकार व्हावं अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करते, असं प्रतिपादन सुनीला नवांगुळे यांनी केलं आहे। सावंतवाडी डॉक्टर नवांगुळे यांच्या यशराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं उद्घाटन विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती डॉक्टर नवांगुळे यांच्या मातोश्री सुनीला सुधाकर नवांगुळे यांच्या हस्ते झालं। यावेळी त्या बोलत होत्या। उपक्रम माझा मोठा लागत आहे, हा खरंच तो नाही आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, सगळ्यांच्या मदती, सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद सगळ्यांनी दिलेले आहे। त्यामुळे आणि इथून पुढेही होईल आणि राहणार पण आहे। त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान आहे आणि म्हणतात ना, पुत्र व्हावा आईचा जसा तुम्ही लोकी जिंदा तसा आम्हाला म्हणायचं। आणि खरोखर भाग्यवान आहे की आपण पुत्र माझा पुत्र व्हावा, असं बाकीचे जे काही तो करणार आहे ते चांगले हो एवढंच नाही ते सांगायचं। बाकी काही नाही आणि तशी तब्येत बरी नसते तरी त्या कार्यक्रमात त्याचा हात होता, तो आलंच पाहिजे म्हणून मला आधी पुराकृती जपून माझ्या मित्रांनी माझ्या मुलींनी तोपर्यंत आणलेला आहे आणि माझा हा सोहळा आहे हा मला बघायला मिळाला। मी खरं तर मागेच हे होणार होते, मी 13 महिने मी बेशुद्ध होते, कोमात होते, पण माझ्या या मुलींनी सगळ्यांनी मला ट्रीटमेंट देऊन हे करून मला जिवंत ठेवलं, असं मी म्हणते। आणि तो तसं पहिल्यापासून हुशार, मन मिळवून आणि शाळेमध्ये सुद्धा तशी जिद्द असायची की मी पहिलं येणारच, माझं सगळं चांगलं, मी सगळ्याच्या आता तर त्याचं हे होता तो त्याला त्यावेळी पूर्ण करायला टाकला आणि आताही तो ते पूर्ण करून टाकला, हा मला अभिमान आहे। पण पहिले आले त्याची कायम माझं मत आहे। माझ्या मुलाला माझा खूप आशीर्वाद आहे। त्याला आम्ही कष्टात दिवस काढले, मुलगा मोठा व्हावा हीच अपेक्षा असते ना। प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा काय असते तर आपली मुलं मोठी व्हावी, शिकावी, पुढे जावी, त्यांचा उपयोग समाजाला व्हावा, स्वतःला व्हावा, कुटुंबाला व्हावा आणि देशाला व्हावा। म्हणून मी म्हणते की पुत्र व्हावा आईचा ज्याचा ती लोकी घेतात। डॉक्टर राजेश नवांगुळे आणि मनीषा यांनी आज जी झेप घेतलेली आहे ही एक प्रचंड झेप आहे आणि ही सहजासहजी गायनेकोलॉजिस्ट घ्यायला बघत नाही आणि खेड्यासारख्या ठिकाणी अजिबातच बघत नाही आणि त्याबद्दल त्यांच्या डेअरिंगबद्दल त्यांना आधी एक मोठा तर मी डेअरिंग का म्हणतोय की IVF हे अशी एक ब्रांच आहे की जिथे सर्टन्टी, सक्सेस आणि फेल्युअर हे आपल्या हातातली गोष्ट नाही आहे।
आणि जे काही मी बोलणार आहे हे सत्य आहे, कारण त्याच्यात तेच त्यांचा पाठिंबा होणार आहे. पण त्याच्यात सगळ्यात त्यांचा मोठा पाठिंबा आणि बॅकबोन आहे, त्यांचं नाव ॲक्च्युली ठेवलं म्हणजे डॉक्टर मनीषा. शी शुड बी गिव्हन अ बिग हँड. की मी बघतो हे सगळं जे काय होते त्याच्या मागे त्यांची जी कमिटमेंट आहे, त्यांची ऑर्गनायझिंग कपॅसिटी आहे आणि ज्या सिस्टमॅटिक मेथडने त्यांनी अख्खा IVF सेंटर उभारलं आहे, हॅट्स ऑफ टू यू. सो आम्ही जेव्हा IVF सुरू केलं तेव्हा आमचे प्रयत्न सुरू झाले 1995 मध्ये. त्याच्यानंतर 3 डॉक्टर इंदुजांकडे वर्कशॉप्स केली, मग पुण्याला वर्कशॉप्स केली. IVFचा काही हाताला तेवढं बसला नाही. नॉर्मल गायनेकोलॉजी लॅप्रोस्कोपी चालली होती. मग असं ठरवलं की ऑस्ट्रेलियाला जाऊन शिकलं पाहिजे आणि सिडनी IVFला जाऊन मी तो डिग्री घेतली आणि मग आलो आणि सुरू केली. आणि सुरू केली ना 98-99 मध्ये. त्याच्यानंतर लागोपाठ 40 पेशंट्सचा फेलियर झालं. पेशंट्सना खर्च होऊ नये म्हणून त्याच्यातला 80% खर्च हॉस्पिटलच करत होतं. 40 फेलियर झाल्यानंतर असं आम्ही ठरवलं की हे काय आपलं काम नाही आहे, आता बंद करून टाकलं पाहिजे. आणि 41 पेशंट प्रेग्नंट आणि त्याच्यानंतर फर्स्ट टेस्टिंग बेबी गोव्यातला आमच्या हॉस्पिटलमध्ये जन्माला आला. हे मी का सांगतोय की जेव्हा ते सुरू करतील तेव्हा सुरुवातीला पुष्कळ वेळा अशी अपेक्षा असते की लगेचच सक्सेसेस मिळते. मिळाल्यानंतर घाबरू नका, भांडत राहा, सक्सेस मिळेपर्यंत चालू ठेवा आणि ते तुमच्या मागे येणार आहे. आणि तुमची जिद्द तर आहेच, तुमच्या आईने जी तुमच्यामध्ये घातली आहे ती प्रचंड आहे. दुसरी गोष्ट असं असतं की मी जेव्हा सुरू केलं तेव्हा मला सगळेजण म्हणतात की तुझ्याकडे कोण येणार आहे, गोव्यात पुढे IVFला पेशंट येणार नाही, सगळेजण जातील बहुतेक मुंबईला किंवा बँगलोरला, आपल्याकडे कोणी येणार नाही. त्यांचं पण तेच पोझिशन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जे इथे उभे आहोत त्यांनी सगळ्यांनी जिद्दीने पेशंट त्यांच्याकडे पाठवले पाहिजे. पेशंटला सांगितलं पाहिजे की दूरच्या गावांमध्ये जाऊ नका, डॉक्टर नवापूर आहेत, IVF इथेच करा. आणि नक्की त्यांना जेव्हा सक्सेस मिळायला लागेल तेव्हा आपोआपच ते ॲडव्हर्टाइजमेंटची गरज नसते. पेशंट एकमेकांना सांगतात आणि येत राहतात आणि त्याच्यातूनच सक्सेस होत राहणार आहे. त्यांनी ज्या प्रकारे सेटअप केलं आहे ते वर्ल्ड क्लास IVF सेंटर आहे, त्यामुळे सक्सेस खूपच लवकर मिळणार आहे अशी मला खात्री आहे. त्यांच्या मागे जे त्यांचा स्टाफ आहे, डॉक्टर गायत्री आहेत आणि त्यांचा जो बाकीचा मॅडम देशपांडे आहेत, म्हणजे त्यांचे जे डॉक्टर्स आणि स्टाफ आहेत ते इतके उत्कृष्ट आहेत की त्यांच्या सेंटरला लगेचच सक्सेस मिळेल अशी मी त्यांना म्हणजे आय एम व्हेरी होपफुल दॅट ही विल गेट दॅट. आय वुड लाईक टू ब्लेस यू that you have done what you have done is a daring thing, and all the very best for a huge success in IVF and every time in life. Thank you so much. खरं म्हणजे आजच्या या शुभ प्रसंगी मलासुद्धा एक फॅमिली मेंबर म्हणून अत्यंत आनंद होतो आहे की ज्या गोष्टीचं शल्य माझ्या मनात आयुष्यभर होतं ती गोष्ट आज त्यानं ओपन केलेली आहे. राजा थँक्यू. तुझा स्ट्राईक रेट 100% राहावं आणि इथं येणारी प्रत्येक आई होण्यासाठी इच्छुक असणारी प्रत्येक स्त्री ही मूल घेऊन जावं एवढीच मी आशा करून माझे 2 शब्द संपवतो. पुसेसावळी नावाच्या एका खेडेगावामध्ये कराडपासून एक 25 किलोमीटर अंतरावर एक खेडेगाव आणि माझं MD झाल्यानंतर मी लेक्चरर होतो मिरजला. GMC मिरजचा मी लेक्चरर, म्हणजे त्या लेक्चरर पोस्टमध्ये माझे काही स्टुडंट्स ज्यांना मी असं म्हणू की आपण ते DGO MD झाले. आमच्या डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर दुर्भाटकर पण होते, ते नुकतेच मेडिकल ऑफिसर थ्रू MDला आले होते. डॉक्टर शिकलगार ही इज ऑल्सो इन माय डिपार्टमेंट. तर ते झाल्यानंतर मला अचानकपणे लक्षात आलं की मला सांगलीत राहू शकत नाही मी काही कारणामुळं, कारण ते वेगळं वातावरण त्या ठिकाणी होतं. काही मनात शंका होत्या, पैसे इन्व्हेस्टमेंट ह्या सगळ्या ह्याच्यामधून मी पुसेसावळी म्हणून खेडेगाव आहे ते निवडलं. असंच खेड्याकडे चला हीच संकल्पना डोक्यामध्ये ती होती. आणि त्या खेडेगावात गेल्यानंतर मला लक्षात आलं की त्या खटाव तालुक्यातल्या गावामध्ये पाण्याचं प्रमाण एवढं कमी आहे की दर 3 वर्षांना प्रचंड दुष्काळ त्या ठिकाणी पडतो. आणि तो दुष्काळ एवढा प्रचंड होता
की 500-600 फूट खाली बोरिंगनं आम्ही गेलो तरी पाणीच मिळायचं नाही. आणि पाणी मिळायचं ते एक बादली पाणी मिळायचं, त्याच्यावर पाणी यायचं नाही, बंद व्हायचं पाणी. म्हणजे हे पाणी आम्हाला कशाला पुरणार ना, त्यामुळं आम्हाला टँकर घेऊन डिलिव्हरी करावी लागायची. आणि 2001मध्ये मी साधारणपणे 80 ते 85 हजार रुपयाचे टँकर त्यावेळी मला लागायचे डिलिव्हरी करायला. एक दिवशी 7वी डिलिव्हरी आली, त्यावेळी मला एक थेंब पाणी नसल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी मला डिलिव्हरी दुसरीकडे पाठवावी लागली. 25 खेडेगावमध्ये एकही डॉक्टर नव्हता. अशा ठिकाणी मी त्यावेळी काम केले जिथं मोबाईलची सोय नाही, लाईट 12 तास जाणार, मेणबत्ती माझी मिसेस मेणबत्ती मागं धरणार आणि मी डिलिव्हरी करणार. ते फोर्सेस असतील, मला सक्शन लावायचं यायचं नाही कारण वेल्टूजला लाईट नसायची, मी लावणार कुठनं सक्शन. तर ते मला फोर्सेसची सवय का पडली तर मी फोर्सेसचा ट्रेंड माणूस त्या ठिकाणी सांगली सिव्हिलला DMCला होतो आणि हा फोर्सेस डिलिव्हरी मला जास्तीत जास्त लावायला खुशी सावलीमध्ये मिळाल्या. त्याच्याबरोबर फोर्सेस डिलिव्हरी लावून बाहेर आलो की बाहेर ॲक्सिडेंटची पेशंट यायची, त्याचे स्टिचेस टाकायला लागायचे. ते जाऊन झोपतोय तोपर्यंत विंचून दावलेला पेशंट यायचा, त्याच्यानंतर मलेरियाचा पेशंट यायचा, पेडियाट्रिक पेशंट. मला खूप पेशंट तिथं बघावे लागले कारण तिथे MBBS डॉक्टर पण 25 खेडेगावात नव्हतं, बैलगाडीत बसून डिलिव्हरी यायचं. सो ऑब्स्टॅटिक वर्क मी प्रचंड त्या ठिकाणी केलं होतं. काही वेळा आम्हाला पेशंट कराड कृष्णा चॅरिटेबलला घेऊन जावं लागायचं तिथे. ह्या काळामध्ये मला सावलीसारखं मदत करणारा माझा एक सहकारी जो साताऱ्याचा पुसेस ह्याचा अंगापूर गावचा आहे, तो मनोहर शेडगे, तो तिथे मला मिळाला. आणि तो आज तागायत त्यानं माझी पाठ सोडलेली नाही. आणि त्याला म्हणजे हरवणारी का म्हणतो मी, त्यानं बेंगलोरला HMT घड्याळ कंपनीत काम केलं आहे, त्यानं अंबरनाथला कलर कॉन्ट्रॅक्टरच्या खाली काम केलं आहे, त्यानं प्लंबिंगचं काम त्याला येतं. तो आता गेल्या साधारणपणे असं धरून चालू की माझ्याबरोबर तो 2000 पासून आहे. तर ह्या 24 ते 25 वर्षामध्ये त्यानं कमीत कमी माझ्याबरोबर ज्यावेळी माझा असिस्टंट असेल तर तोच असेल, तर ते जेवढे सिझेरियन सेक्शन मी केले तेवढ्याचा असिस्टंट तो होता. मला आठवतंय की पहिलं सिझेरियन सेक्शन ज्यावेळी मी त्याला सांगितलं त्यावेळी तुला असिस्ट व्हायचं आहे माझ्याबरोबर, तो म्हणाला की मी कधीच झालो नाही मला. आणि त्यावेळी त्याला सायकल फक्त चालवता यायची, 2 व्हीलर पण नाही. आणि तो म्हणाला की मला बाहेरचीच कामं लावतात, मला आज काही घेऊन जाऊ नका. नाही म्हटलं चल तुला उभा करतो, बिंदास तू, हे मी सांगितलं असं पकडायचं बाकीचं काय विचार करायचं नाही. आणि तो त्या ठिकाणी अक्षरशः पहिल्याच इन्सिडेंट नंतर जरा थोडंसं सुरू झाल्यानंतर असं करून जो चक्कर येऊन तिथं पडला, तर आमचं सीझर बाजूला राहिलं, त्याला पाणी मारत बसायला लागलं, अरे याला काय झालं म्हणून. हा असा बेशुद्ध पडलेला नाना आज मला हिस्टेक्टॉमीच्या वेळी काही सूचना त्याच्याही मौलिक असतात, एवढ्या पद्धतीनं तो ट्रेन झाला. आणि ते निश्चितपणे वाखाणण्याजोगं आहे त्याचं कर्तृत्व. आणि हे श्रेष्ठ आहे. ह्या ठिकाणी मी जाहीररित्या माझ्या माझा जवळच्या भावासारखं नातं आहे आणि त्याचं मी त्या ठिकाणी कौतुक. स्टाफ आज मला आनंद होतो की माझा गेलेला जे स्टाफ दुसरीकडे आहे लग्न होऊन, त्याही आवर्जून आमच्या सरांचं फंक्शन आहे म्हणून त्या स्टाफ पण आलेले आहेत. ह्या स्टाफ नर्सेस रात्रंदिवस त्या पेशंटची सेवा करणे, हॉस्पिटलची सेवा करणे, हॉस्पिटल आपलं म्हणून एक कुटुंब म्हणून काम करणे, ह्या सगळ्या गोष्टीतून ते पूर्ण स्टाफ जो आहे तोच आपलं बॅकबोन असतो, तोच एक आरसा असतो आपल्या हॉस्पिटलचा. ज्यावेळी एखादा पेशंट रिसेप्शन काउंटरला येतो आणि काही विचारतो, त्यावेळी त्या स्टाफनी जे बिहेव केलेलं असतं, ज्या पद्धतीनं तो बोललेला असतो, त्याचं पर्कशन न करत डॉक्टरवर उमटत असतं. त्यामुळं माझं कायमच म्हणणं असतं की स्टाफनी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असल्यासारखं असं वागू नका, असं मी म्हणत असतो. परंतु मला उलटा अनुभव आता आजकाल असा येतो की कधी कधी प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षाही गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलचा स्टाफ खूप पोलाइटली आणि हॉस्पिटॅलिटी वाढवणारा मला दिसतो कधी कधी. त्यामुळे मला आनंद वाटतो की कधी कधी ह्या हॉस्पिटलच्या स्टाफना चांगलं ट्रेन करतायत सध्या. म्हणजे हॉस्पिटॅलिटीचं ट्रेनिंग आता सध्या स्टाफमध्ये येतं. तसं आमच्या स्टाफला आमचं ट्रेनिंग कायमच चालू असतं आमच्या मेसेजच्या द्वारे. त्यामुळे त्यांचंही मी या ठिकाणी खूप
आमच्या मावशा ज्या आहेत हॉस्पिटलच्या, त्या स्वच्छतेचा मी म्हणलो ना की हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आमचे खटावकर डॉक्टर म्हणतात की तुझं हॉस्पिटलचं मला फरशी आवडते, काय डाग नाही. तर ते डाग नाहीचं श्रेय आमचा रवी असेल, आमच्या मावशा असतील, आमचे परेश असेल, आमचा नाना असेल, यांच्या मेहनतीचं ते फळ आहे. ह्याच्यामध्ये मी बऱ्याच वेळा नसलं साफ तर मला थोडंसं मी स्वतः साफ करण्याची सवय असल्यामुळं कदाचित त्यांना ती वळण त्या ठिकाणी पडलेलं असतं. त्यामुळे आपल्या अंगी शिस्त असेल तर साफ पण ती शिस्त अंगी बाळगतो, असं ते त्याच्या मध्ये मला सांगायचं. माझी आई ही आईना प्रत्येकाच्या आयुष्यात तीच असते, तशीच असते, वेगळं काही नसतं. प्रत्येकाची आई, तुम्ही आई म्हटलं ना आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ते मन सगळं भरून कशासाठी येतं, कारण आपल्याला ना तिनं दूध पाजवल्यापासून वाढवलेलं असतं, उभं केलेलं असतं, ह्या लेवलला उभं केलेलं असतं. आणि पैसे असू देत नाहीत तर नसू देत, तिनं ते उभं केलेलं असतं आपल्याला. आणि कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता पडली तर ती आपल्याला मदत करत असते. आमची आई तिने आमच्या दोन्ही बहिणींना आणि मला सांभाळताना मी कधी कधी बोलायचो की मला ते पेन पाहिजे, मला हे पेन पाहिजे. मग मी ते पेन दिलं नाही तर जाऊन बाहेर आदळ आपट करायचो, मला ते पेन पाहिजे. आता दोन बहिणींना हे पेन आणि ह्याला हे पेन, ही तिला देता यायचं नाही, कारण त्या चिडायच्या की तू त्याला फक्त वेगळं मापदंड ठेवतेस आणि आम्हाला असं करतेस. मग मी आपलं गपचूप ते पेन त्यांच्यासारखं घ्यायचो. परंतु आईनं त्यातूनही सांभाळत आम्हाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी मिळवून दिलं. आणि त्यांची एकच अट असायची की बघ, पप्पा आले की मार्कशीट बघणार आणि मार्क कमी पडले तर माझं काही खरं नाही. मग आमचे पिताश्री आणि आमचे हे आता जे बसलेले अण्णा काका आहेत, आणि अण्णा काकांच्या वर एक काका होते, ते मिलिटरीमॅन काका होते. ते मिलिटरीमॅन काकांच्या ताब्यात आमच्या वडिलांनी मला देऊन टाकलं 7वीपर्यंत. आता हा मिलिटरीमॅन काका हे रिटायर होऊन शाळेत शिपाई होते, आणि शाळेत शिपाई असल्यामुळे मला अगदी शिस्त म्हणजे लांबनच बघायचे, त्या ठिकाणी घंटेच्या तिथे उभे राहायचे आणि मैदानात हा कुठं फिरतो हे बघायचे. त्यामुळं मला त्या ठिकाणी खूप धाक असायचा. सकाळी कमीत कमी 100 जोर आणि 200 बैठका मारल्याशिवाय दूध द्यायचे नाही. ते गावातले एकटेच ब्राह्मण, त्यामुळं सत्यनारायण पूजा असेल किंवा लग्न असेल तर लग्नाच्या वेळी सत्यनारायणच्या पूजेवेळी मला घेऊन जायचे पाठीमागे. उत्तर पूजेच्या वेळी ते सगळं तू उचलून ते पिशवीत घालायचं आणि घेऊन जायचं घरी, आणि ते घरी तू त्या ठिकाणी खारी खोबरं जे काय येईल ते खायचं. म्हणजे त्या चॉकलेट नावाचा प्रकार मिळायचाच नाही. त्यामुळं पैलवानकी 7वीपर्यंत पैलवानकी करायला लावली मला. दूध आणि खारीक आणि खोबऱ्याशिवाय मी चॉकलेट मागायला गेल्यानंतर एक जायचे म्हणायचे की ते दुकानात जा तू, गावात एकच दुकान दादांचं सोसायटीत, आणि तिथे मला फक्त चॉकलेटच्या ऐवजी खारीक आणि खोबरं द्यायचे. हे कधीच मला मिळालं नाही चॉकलेट 7वीपर्यंत, मी आता कबूल करतो त्या ठिकाणी. त्यामुळं बऱ्याच वेळा दुःख वाटायचं. मग आईकडे हट्ट धरणार ना, कोण कुणाकडे हट्ट धरणार, तर आई माझा हट्ट त्यावेळी तो पूर्ण करत असायची. पण 8वी 9वी 10वीमध्ये आईनं मला सांगितलं की तू तिकडून आलायस त्यामुळे मला तू दाखवायचं. त्यामुळे तासगाव केंद्रामध्ये माझा 10वीमध्ये पहिला नंबर येण्यासाठी आणि ह्यांनी बाळकडू कसं पाळलं किंवा पॅरेंटिंग म्हणजे काय करतात ते उदाहरण 2 मिनटं मी तुम्हाला देतो. की पॅरेंटिंगमध्ये आमच्या वडिलांनी सांगितलं की 5वीमध्ये तुला पहिला नंबर आला तर तुला सायकल बक्षीस देतो, घड्याळ देतो, घड्याळ. 6वीमध्ये पहिला आला, मी म्हटलं आता काय देणार, सायकल देतो. सायकल घेतली. त्याच्यानंतर 7वीमध्ये म्हटलं आता काय देणार तुम्ही, तर मी 2 वेळा पहिला नंबर काढला, आता वेगळं काहीतरी मिळणार वाटतं. ते म्हणाले की आता पहिला नंबर नाही आला तर दोन्ही गोष्टी काढून घेणार. तर अशा पद्धतीचं पॅरेंटिंग होतं. त्यामुळं त्याच्यासाठी पहिला नंबर काढावा लागला. आणि 10वीत फर्स्ट आल्यानंतर मला आईनं 11वी 12वीला सांगलीला पाठवलं. नंतर तिथे माझं बोर्डामध्ये हे झाल्यानंतर मला सोलापूरला MBBSला प्रवेश मिळाला. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टी झाल्यामुळं मी असं म्हणेन की ह्याच्या पाठीमागं प्रत्येक वेळी आईचा हात माझा आहे. आई वडिलांचा हात असल्याशिवाय आपण मोठे होत नसतो, आणि आपल्या कुटुंबाची साथ असल्याशिवाय आपण मोठे होत नसतो. त्यामुळं कुणालाही विसरू नका, सगळ्यांना रिस्पेक्ट द्या, हे ह्या ठिकाणी मी म्हणेन.
आणि 2 शब्द माझे आणि माझी सौभाग्यवती ती महत्त्वाची आहे आणि ती म्हणेल की सगळ्यांचं बोललंच आणि माझं कसं काय राहिलं. तर माझं म्हणणं काय की ती माझी छाया आहे, ती माझी सावली आहे ती, आणि आपल्या शरीरापासून सावली वेगळी होऊ शकत नाही. 2 मिनिट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.